नमस्कार. प्रुडंट मीडियाच्या गजाली ह्या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपल्यासमोर आहेत अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्या मुक्ता दाभोळकर मॅडम. स्वागत तुमचं या कार्यक्रमामध्ये. मॅडम, खूप वर्षांनी खूप प्रदीर्घ लढ्यानंतर हा जादूटोणा विरोधी कायदा संमत झाला. या कायद्याचं एकंदर स्वरूप काय? तुम्ही म्हटलात तसं गेली 18 वर्ष डॉक्टर नरेंद्र दाभोलकर आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती या जादूटोणा विरोधी कायद्याची मागणी करत होती. परंतु डॉक्टरांचा खून झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी महाराष्ट्र शासनाने याचा वटहुकूम काढला आणि नंतरच्या विधिमंडळ अधिवेशनामध्ये या वटहुकुमाचं रूपांतर कायद्यामध्ये झालं. त्यामुळे महाराष्ट्र हे देशातलं किंबहुना जगातलं देखील असं पहिलं राज्य असेल की जादूटोण्याच्या नावाखाली होणारं लोकांचं शोषण थांबवणारा कायदा आज या राज्यामध्ये अस्तित्वात आलेला आहे. या कायद्यामध्ये काही गोष्टी एन्युमरेट करण्यात आलेल्या आहेत की ज्यांना शोषण म्हणावं, आर्थिक आणि शारीरिक इजा ज्या प्रकारच्या प्रॅक्टिसमुळे होऊ शकते, अघोरी, अमानवी, अमानुष असे शब्द त्याच्यामध्ये वापरलेले आहेत, त्या सर्व गोष्टींना या कायद्याअंतर्गत शिक्षा ठेवण्यात आलेली आहे. दंड देखील आहे आणि कैदेची शिक्षा देखील आहे 7 वर्षापर्यंत. या कायद्याअंतर्गत आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये जवळपास 54 गुन्हे दाखल झालेले आहेत आणि या गुन्ह्यांचं स्वरूप जर आपण बघितलं तर त्यामध्ये करणी करण्याच्या संशयातून एखाद्यावर त्याने तो संशय इतरांचा फिटावा यासाठी मानवी विष्ठा खाणे किंवा जळते कापूर अंगावरती टाकणे आणि पेटता कोयता, तापलेला कोयता तोंडात घालणे आणि त्यातून त्या मुलाची अन्ननलिका जळालेली होती, भूत उतरवण्याच्या बहाण्याने या गोष्टी केल्या जात होत्या. किंवा नरबळी देण्याच्या तयारीच्या वेळेसच काही गुन्हे पकडले गेले आणि त्या नरबळी त्यामुळे प्रिव्हेंट होऊ शकले. काही नरबळी आपल्याला थांबवता आले नाहीत. तर अशा प्रकारे अत्यंत वेगवेगळे पैलू मानवी शोषणाचे जे अंधश्रद्धेच्या मुळे होतं अशाचे पैलू आपल्या डोळ्यासमोर येत आहेत. महिलांच्या शोषणाचा एक अगदी वेगळा पैलू या कायद्याच्या निमित्ताने समोर आला. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अशा प्रकारचा ट्रेंड आढळला की पैशाचा पाऊस पाडतो असं सांगून मुलींना जाळ्यात ओढायचं आणि खरोखर शिकलेल्या मुलींना देखील हे खरं वाटायचं, कारण आपल्या समाजामध्ये शिक्षण आणि वैज्ञानिक विचार ह्याची पूर्ण फारकत झालेली आहे. त्यामुळे अनेक मुली अशा प्रकारे कचाट्यात सापडायच्या की आपल्या समस्या सुटण्यासाठी पैशाचा पाऊस पडणाऱ्या माणसाकडे जावं आणि मग तो पैशाचा पाऊस पडणारा माणूस सांगायचा की तुम्हाला पूजा करावी लागेल, त्यासाठी तुमचे केस लांब असावे लागतील, तुमच्या अंगावर एकही ऑपरेशनची खूण असणं गरजेचं नाही. म्हणजे या सगळ्या सूचना होत्या की तुमचं लैंगिक शोषण करण्यात येणार आहे. परंतु त्या मुली याला बळी पडल्या आणि त्यानंतर पैशाचा पाऊस काही अर्थातच पडत नाही आणि त्या एका रॅकेटमध्ये ओढल्या गेल्या. असे प्रकार महाराष्ट्रामध्ये 3-4 ठिकाणी उघडकीला आलेले आहेत. त्यामुळे या जादूटोणा विरोधी कायद्याखाली अतिशय वेगळं सामाजिक वास्तव जे आजपर्यंत आपल्याला दिसत होतं परंतु कायद्याच्या कक्षेत आणणं शक्य नव्हतं ते या कायद्यामुळे कायद्याच्या कक्षेमध्ये येऊ शकलेलं आहे आणि या गोष्टीला शिक्षा देणं आता शक्य झालंय. अजून एक गोष्ट म्हणजे हा कायदा जो आहे त्यामध्ये मुंबईपासून नंदुरबार पर्यंत केसेस दाखल झाले. त्यामुळे अंधश्रद्धा या फक्त शहरी भागातच असतात किंवा हा आपला समज की आदिवासींच्यातच फक्त अंधश्रद्धा असतात आणि शहरी भागात असं काही नसतं, हा खोटा ठरलेला आहे. तसंच दुसराही समज खोटा ठरलाय की विशिष्ट जातीतल्या किंवा विशिष्ट धर्मातल्या लोकांच्या विरुद्धच कदाचित हा कायदा वापरला जाईल. तर असा अपप्रचार करण्यात येत होता. हो, असा अपप्रचार करून त्या नावे कायद्याला विरोध करण्यात येत होता. परंतु या कायद्यामध्ये जे आरोपी म्हणून अटक झालेले आहेत किंवा ज्यांच्यावरती आरोपपत्र दाखल केलेलं आहे अशांपैकी जवळपास 7 केसेसमध्ये मुस्लिम समाजाचे लोक आहेत, एका केसमध्ये बौद्ध समाजाचे लोक आहेत, उरलेले हिंदू धर्माच्या वेगवेगळ्या जातीतले पंथातले लोक आहेत. त्यामुळे हा कायदा कुठल्याही एका विशिष्ट धर्म, जाती, पंथाविरुद्ध नाही तर अंधश्रद्धांचा वापर करून सामान्य माणसाचा आर्थिक आणि शारीरिक शोषण करण्याविरुद्ध हा कायदा आहे. हे अगदी
सुस्पष्ट झालेलं आहे. ओके. आणि त्याचं प्रभावी अंमलबजावणी जर होत राहिली तर बऱ्याच अंशी या गोष्टी थांबतील. हो. मॅडम, जे सुरुवातीचा जो मसुदा होता तो अधिक काही प्रमाणात कडक होता किंवा ती तरतुदी जरा कडक होत्या असं काही लोकांचं मत होतं. त्यानंतर त्या बदलण्यात आल्या, तडजोड झाली, काही बदलण्यात आल्या आणि डॉक्टरांनी असं म्हटलं होतं की हा कायदा आहेच, म्हणजे कायद्यासाठी त्यांनी लढा दिला, पण ते असं म्हणत होते की या कायद्याची मर्यादाही आपल्याला माहिती आहे. तर हा कायदा अस्तित्वात आलेलाच आहे, पण अंधश्रद्धा निर्मूलन मध्ये समाजाचा म्हणून काय वाटा असतो, समाजाने कितपत जागरूक असतो? तुम्ही म्हटलात ते अगदी खरं आहे की कायदा हा काही स्वतःहून चालत नाही, आपल्याला तो चालवावा लागतो. त्यामुळे अनेक कायदे आपण असे बघतो की जे अस्तित्वात असतात परंतु ज्यांचा वापरच कोणी करत नाही. तर अशा पद्धतीने कायदा जरी झाला तरी त्याचा वापर करू इच्छिणारी चळवळ समाजामध्ये अस्तित्वात असायला लागते किंवा सामान्य माणसाचं मन त्यासाठी तयार व्हावं लागतं. तर अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कायद्याबाबत एक लक्षात घेण्यासारखं आहे की गेले 25 वर्ष महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये, अनेक गावांमध्ये महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती अस्तित्वात आहे आणि ग्राउंड लेवलवरती अनेक प्रश्नांना सातत्याने भिडून काम करणारी ही चळवळ आहे. त्यामुळे या कायद्याबाबत हा धोका संभवत नाही की या कायद्याची अंमलबजावणी होऊ शकणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे अनिस ही चळवळ या स्वरूपात अस्तित्वात आल्याने सामान्य माणसांच्या मनात देखील याविषयी एक पडसाद उमटलेला आहे की आपल्याला जर अशा गोष्टी दिसल्या तर आपण त्यांची तक्रार केली पाहिजे. हा देखील एक प्रकार जाणवतो. म्हणजे वसईला जी केस दाखल झाली ज्यामध्ये त्या मुलाच्या तोंडामध्ये जळता कोयता, तापलेला कोयता घालण्यात आलेला होता, तर त्या केसमध्ये त्या गावातल्या काही महिलांनी एकत्र येऊन पोलिसांच्या निदर्शनाला ही गोष्ट आणून दिली की ज्यांचा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीशी तसा काहीच संपर्क नव्हता. पण आज लोकांना हे समजलं आहे की ही माणसं काम करतायत, यांच्याशी आपण संपर्क साधला तर आपल्याला मदत मिळू शकते, मार्गदर्शन मिळू शकतं. त्यामुळे या कायद्याच्या बाबतीत चळवळ जिवंत असल्यामुळे कायद्याच्या अंमलबजावणीची शक्यता निश्चितच चांगली आहे असं म्हणता येईल. पण तुम्ही म्हटलात ते अगदी खरं आहे की नुसता कायदा करून समाज बदलत नाही, परंतु कायद्याशिवाय देखील समाज बदलत नाही. एका बाजूला समाजातील जनमताचा रेटा आणि दुसरीकडे कायद्याची अंमलबजावणी, अशा अगदी अतिशय महत्वाचं आहे. आणि जादूटोणा विरोधी कायदा हा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कामाचा एक भाग आहे. त्यामुळे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे इतर काम आहे ते चालूच आहे, चालूच राहणार आहे. ज्याच्यामध्ये आता आपण जो शब्द वापरला प्रबोधन, तर वेगवेगळ्या माध्यमांच्या मार्गाने लोकांपर्यंत पोहोचणे आणि प्रबोधन करणे असं त्याचं स्वरूप असेल. मॅडम, समितीवर एक आक्षेप घेण्यात येतो की तुम्ही कर्मकांड नको म्हणता किंवा आणखी कुठल्या धर्माच्या गोष्टीवर विरोध करता. तर काही लोकांचं असं मत आहे की अरे याच्यावर तर आपली नीती आधारलेली आहे, तुम्ही यालाच विरोध करता म्हणजे नीतीला विरोध करता. त्यामध्ये भय असेल कदाचित, पण त्यावर नीती आधारलेली आहे. तर यावर तुमचं काय मत आहे की अंधश्रद्धा निर्मूलन समिती या नीतीवर आघात करते? नाही, अजिबातच नाही. खरं तर अनिसचं जे घोषवाक्य आहे त्याच्यामध्ये विज्ञान, निर्भयता आणि नीती हे 3 शब्द आहेत. त्यामुळे खरं तर आमचा विरोध तर नीतीला असण्याचा प्रश्नच येत नाही. आमची चळवळच नीतिमान समाजाच्या निर्मितीसाठी आहे. परंतु आमचं असं मत आहे की नीती म्हणजे काय याचा निर्णय आपण विवेकाच्या आधारे घेऊ शकतो. म्हणजे एक जर का भय असता कामा नये, आणि भय जेव्हा असतं तेव्हा आपली सारासार विवेक बुद्धी काम करत नाही. आणि म्हणजे उदाहरणार्थ बायकांनी शिकणं हा परंपरेचा भाग नव्हता, मग त्या प्रकारे आपण जर का बायकांना शिकवलंच नसतं तर खूप मोठी अनिती घडली असती, खूप मोठा अन्याय घडला असता. पण आपण बुद्धी वापरली, ज्योतिराव फुल्यांनी बुद्धीच्या वापराला प्राधान्य दिलं आणि त्यातून त्यांनी या परंपरेकडे बघितलं, त्याची चिकित्सा केली आणि असा निष्कर्ष काढला की स्त्रियांनी शिकलं पाहिजे, ज्यांना शूद्र म्हटलं जायचं अशा लोकांनी शिकलं पाहिजे. त्यामुळे बुद्धीचा वापर हा चिकित्सेसाठी करणं गरजेचं आहे, हे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं म्हणणं आहे. किंबहुना आम्ही असं मानतो की नीतीने जगणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे
महाराष्ट्र अनिसचा कार्यकर्ता होण्याची एक अट अशी आहे की व्यसन न करणे. कारण ज्याच्यामुळे व्यसनाचा जर का तुम्ही अवलंब केलात तर तुमचा विवेक गहाण पडतो. आपण विवेक बुद्धीने विचार करू शकत नाही, आपल्या भावनांचं प्राबल्य वाढतं. दुसरी गोष्ट म्हणजे व्यसनाच्या आहारी जाऊन जे अविवेकी वर्तन घडतं त्यातून खूप दुःख खूप जणांच्या आयुष्यामध्ये निर्माण होतं. त्यामुळे खरं तर नीतिमान समाजाच्या निर्मितीसाठी निर्भय आणि विवेकी मन तयार करणं हेच अनिसचं काम आहे. हा आक्षेप मुख्यतः विरोधक जे आहेत ते घेतात, पण जे अंधश्रद्धा निर्मूलन समितीला सदिच्छा व्यक्त करतात, हितचिंतक आहेत, त्यांचा एक वेगळा आक्षेप असतो जे प्रखर बुद्धिवादी आहे. ते असं म्हणतात की अंधश्रद्धा निर्मूलन कर्मकांडाला विरोध करतं, शोषणाला विरोध करतं, पण याच्या सगळ्याची जी देवसंकल्पना आहे यातनंच ह्या सगळ्या गोष्टी निर्माण होतात. अंधश्रद्धा निर्मूलन समिती या गोष्टीबद्दल मौन बाळगतं असा त्यांचा आक्षेप आहे. तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं? याबद्दल अनिसची भूमिका अशी आहे की भारतीय संविधानाने आपल्याला प्रत्येक भारतीय नागरिकाला देव आणि धर्म याच्या उपासनेचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही या स्वातंत्र्याचा संपूर्ण आदर करतो. महत्त्वाची गोष्ट काय आहे, मगाशी मी म्हटलं तर नीतीने वागणं ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. एखादा माणूस जर असं म्हणत असेल की माझ्या देवकल्पनेच्या सहाय्यामुळे नीतीने वागण्यास मला मदत होते, तर अशा माणसाला विरोध करण्याचं आम्हाला कारण वाटत नाही. कारण सर्वात महत्त्वाचं आहे नीतीने वागणं. त्यामुळे आम्ही स्वतः असं म्हणतो की आम्ही विवेकाच्या आधारे नीतीने वागू इच्छितो. कारण विवेक हीच गोष्ट आपल्याला माणूस म्हणून इतर प्राणीमात्रांपासून वेगळी करणारी आहे. नाहीतर गाईचं जे वासरू असतं ते माणसाच्या मुलापेक्षा लवकर पायावर उभं राहतं, पण गाईचं वासरू आज जग चालवत नाही, माणसाचं मूल जग चालवतं. याचं महत्त्वाचं कारण बुद्धी आणि विचारशक्ती हेच आहे. त्यामुळे चळवळ असं मानते की विचारशक्ती आपल्याला नीतीने वागवायला शिकवते आणि माणसाच्या प्रगतीचा इतिहासही हे दाखवून देतो की आपण विचारशक्तीच्या वापराने परंपरेची चिकित्सा केल्याने आज आपण अधिक नीतिमान होऊ शकलेलो आहोत अनेक स्पिअर्स ऑफ लाईफमध्ये. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की नीतीने वागणं सर्वात महत्त्वाचं आहे. आम्ही असं मानतो की विवेकाच्या आधारे नीतीने जगणं शक्य आहे, परंतु कोणाला जर वाटत असेल की देवकल्पना मला नीतीने जगायला मदत करते तर त्याला विरोध असण्याचं कारण नाही. भारतीय संविधानाने तो प्रत्येकाला दिलेला अधिकार आहे, त्याचा आम्ही आदर करतो. त्यामुळे आम्ही देव आहे की नाही या विषयाच्या चर्चेमध्येच जात नाही. ओके. अंधश्रद्धाच्या मुळाशी जे शोषण आहे, बऱ्याच जणांचं असं मत आहे की हे शोषण जे होतं त्याचं कारण वेगळे आहे. म्हणजे त्याची कारणं कर्मकांड हे एक वरवरचं रूप आहे, पण मुळात त्यांचं सामाजिक, आर्थिक किंवा शैक्षणिक ही कारणं आहे. अंधश्रद्धा निर्मूलन कर्मकांडाला विरोध करणं म्हणजे फांद्या छाटण्याचं काम आहे, पण मूळ जे आहे ते तसंच राहतं. तर हे मुळाला हात घालणं, त्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काय काम? आम्ही असं मानतो किंवा महत्त्वाची गोष्ट ही आहे की जसं बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की गुलामाला ही जाणीव करून दिली पाहिजे पहिल्यांदा की तू गुलामीमध्ये आहेस. त्यामुळे माणसाच्या मनामध्ये चिकित्सक मनोभाव निर्माण केला पाहिजे. माझं आयुष्य सुधारायचं असेल तर पहिल्यांदा मला प्रश्न पडले पाहिजेत की मी आहे त्या परिस्थितीमध्ये का जगत आहे, त्याला कोणते घटक कारणीभूत आहेत. त्यामुळे या चिकित्सक मनोभावाची निर्मिती करणं हे महाराष्ट्र अनिस सर्वात महत्त्वाचं मानते, ज्याला आपण वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणतो. वैज्ञानिक दृष्टिकोन हा काही फक्त विज्ञानाच्या पुस्तकांमध्ये किंवा प्रयोगशाळेत नसतो, तो आपल्या दैनंदिन जगण्यामध्ये देखील असतो. की माझ्या आजूबाजूला जे सर्व घडत आहे त्या प्रत्येक गोष्टीची मी चिकित्सा करेन आणि माणूस म्हणून मला आणि समाजाला आणि निसर्गाला ज्यातून योग्य तऱ्हेची वागणूक मिळेल अशी कृती मी निवडेल.